विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाहूया आपण 7th मॅथमॅटिक्स जॉईंट बार ग्राफ म्हणजेच जोड स्तंभालेख. तर पाहूया महत्त्वपूर्ण अशा संकल्पना, जोड स्तंभालेख, जॉईंट बार ग्राफ लगेच. In this video we have to learn joint bar graph. जॉईंट बार ग्राफ. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जॉईंट बार ग्राफ ही संकल्पना पाहणार आहोत आणि जॉईंट बार ग्राफचं रीडिंग कसं करायचं, जॉईंट बार ग्राफ हाऊ टू ड्रॉ, यालाच मराठीमध्ये जोड स्तंभालेख असं म्हणतात. जोड स्तंभालेख. तर जोड स्तंभालेख म्हणजे काय किंवा जोड स्तंभालेख नेमका कसा काढायचा, जोड स्तंभालेख काढत असताना कोणती काळजी घ्यावी याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सो लेट स्टार्ट द कन्सेप्ट ऑफ बार ग्राफ अँड द मीनिंग ऑफ बार ग्राफ. फर्स्ट वी हॅव टू डिस्कस अ ग्राफ और अ हिस्टोग्राफ. Generally, a bar graph is a graph. Here, the horizontal line is known as x-axis, and the vertical line is known as y-axis. Suppose, and the intersection of y and x axis is 0, it's known as origin. On the y axis, suppose 10, 20, 30, 40 and 60, and on the x axis, number of student. Here class or standard, and here on the y-axis number of student, and here the scale also given. Scale on y-axis 1 centimeter is equal to 10 student. तर विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी पण आपण आलेख कसा काढायचा हे पाहिलेला आहे. तर या ठिकाणी स्केल म्हणजेच आपल्याला प्रमाण दिलेलं जातं. प्रमाण म्हणजेच काय, वाय ॲक्सिसवर 1 सेंटीमीटर म्हणजे 10 स्टुडंट. त्या पद्धतीने जर आपण या ठिकाणी आपण ड्रॉ केलं, सपोज दॅट 5th क्लास 40 स्टुडंट, देन द नंबर ऑफ स्टुडंट इन 5th क्लास 40, इन 6th क्लास सपोज 35. ॲज वे वी कॅन ड्रॉ इट. तर या ठिकाणी आपण फक्त समजण्यासाठी काढतोय. पहा, हे 30 आणि या ठिकाणी 5 आहे म्हणून हे 35. 7th क्लास 45, 8th क्लास 30, तर या पद्धतीनं जो आलेख असतो, ह्या this type of diagram is known as bar graph. But in this lesson we have to discuss about joint bar graph. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जॉईंट बार ग्राफ म्हणजे काय हा भाग पाहायचा आहे. तर जॉईंट बार ग्राफ म्हणजे काय, या ठिकाणी हे सिंगल तुम्हाला या ठिकाणी हे दिसतात, स्तंभ दिसतात किंवा बार दिसतात. तर जॉईंट बार ग्राफमध्ये एकाला जोडून दुसरे 2 असतात. तर याच्यामध्ये काय डिफरन्स येतो हे पण आपण समजून घेऊयात. तर जॉईंट बार ग्राफ हे पण आपण एक उदाहरण घेऊयात. सपोज दॅट इन अ क्लासरूम, लुक ॲट दिस फिगर. इन दिस फिगर वी हॅव शो द जॉईंट बार ग्राफ. इन दिस बार ग्राफ, फर्स्ट यू रीड all the observations as like here the x axis, y axis. Here the scale is given. On y axis 1 centimeter is equal to 10 student. So number of student gives the on y axis, and here the x axis the class
5th class, 6th class and 7th class are given, and here denoted as this type of graph show as boys and this sign is for girls. So both the data we have to see here. म्हणजे आपल्याला या ठिकाणी दोन्ही पद्धतीची माहिती मिळते. तर या ठिकाणी दोन स्तंभ जोडून आहेत. 2 बार ग्राफ जॉईंटली हिअर ड्रॉ. तर या ठिकाणी 5th क्लासचा जर विचार केला तर हा जो स्तंभ आहे बॉईज, नंबर ऑफ बॉईज 17, नंबर ऑफ गर्ल्स 16. इन 6th क्लास नंबर ऑफ बॉईज 60 and number of girls 40. In 7th class number of boys 40 and number of girls 70. So या आकृतीमध्ये तुम्हाला एक लक्षात आलं असेल किंवा या आलेखामध्ये एक गोष्ट लक्षात आली असेल तर या ठिकाणी एक्स ॲक्सिस, वाय ॲक्सिस, वाय अक्षावर विद्यार्थ्यांची संख्या आहे, एक्स अक्षावर वर्ग आहेत. तर या प्रकारचे जे चिन्ह दिसतं तुम्हाला हे आहे मुलींसाठी स्तंभ, म्हणजे यावर मुलींची संख्या आहे आणि या ठिकाणी ही मुलांची संख्या दर्शवलेली आहे. तर एकाच आलेखावर आपण दोन वेगळ्या पद्धतीची माहिती सुद्धा मांडू शकतो. या ठिकाणी 2 स्तंभ आहेत, 3 स्तंभ पण काढता येतात, परंतु सेम माहिती आपल्याला या ठिकाणी भरावी लागते. तर या ठिकाणी या 2 स्तंभ जोडून आलेले आहेत, म्हणजे हा एक स्तंभ आहे आणि हा एक स्तंभ आहे. या ठिकाणी पण हे 2 स्तंभ आहेत, इथं 2 स्तंभ आहेत, म्हणून याचं नाव आहे जोड स्तंभालेख. जोड म्हणजे जोडून 2 स्तंभ असणे यालाच जोड स्तंभालेख असं म्हणतात. त्यालाच इंग्लिशमध्ये जॉईंट बार ग्राफ मीन्स हिअर 2 बार जॉईंटली टुगेदर अँड सो इट्स नोन ॲज जॉईंट बार ग्राफ. तर यासारखे काही महत्वाची आलेख सुद्धा आपल्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. इफ यू वॉच युअर बुक्स देन सो मेनी ग्राफ्स वी हॅव टू लर्न. तर या ठिकाणी भरपूर असे ग्राफ आहेत. तर त्याची काही महत्वाची प्रश्न सुद्धा विचारलेले आहेत, तर ते प्रश्न सुद्धा तुम्ही सोडवून घ्या. आणि ग्राफचे वेगवेगळी प्रकार आहेत, त्यामध्ये ग्राफची प्रकार जर आपण पाहिली तर कोणती कोणती आहेत ते समजून घेऊयात. तर जो पहिला ग्राफ आहे तो म्हणजे हिस्टोग्राम. हिस्टोग्रामलाच आपण स्तंभालेख असं सुद्धा म्हणतो. सो फर्स्ट इज हिस्टोग्राम. हिस्टोग्राम म्हणजे जो आपण आता आलेख पाहिलेला आहे त्या पद्धतीचा आलेख. यामध्ये डायरेक्ट एक्स ॲक्स, वाय ॲक्स या पद्धतीनं असतं. तर या ठिकाणी या पद्धतीनं जर आलेख असेल तर त्याला आपण हिस्टोग्राम असं म्हणतो. हे वाय ॲक्सिस, एक्स ॲक्सिस यालाच मराठीमध्ये स्तंभालेख असं म्हणतात. स्तंभालेख. त्यानंतर दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे लाईन ग्राफ. लाईन ग्राफ मध्ये पण आपल्याला या ठिकाणी असे एक्स आणि वाय ॲक्सिस दिसतील. आणि या ठिकाणी जर समजा आता सोन्याचा भाव असेल 40,000, 50,000, 60,000 तर तो वाढला कसा. समजा सपोज दॅट हिअर 25,000 देन 50,000, 75,000, 1 lakh, and suppose starting from 30 or 40, then how to over 50, less 50. This type of graph is known as line graph. Means in this graph only line draw. म्हणजे या ग्राफमध्ये फक्त रेषा दाखवली जाते. यालाच रेषा आलेख असं म्हणतात. रेषा लेख. तर हा रेषा लेख म्हणजेच लाईन ग्राफ. तर या ग्राफमध्ये फक्त लाईन आपल्याला पाहायला मिळते. आणि यानंतर जो दुसरा ग्राफ आहे तो म्हणजेच पाय चार्ट. तर पाय चार्ट म्हणजे काय ते पण आपण समजून घेऊयात. तिसरा प्रकार आहे पाय चार्ट. यालाच मराठीमध्ये वृत्तालेख असं म्हणतात. तर वृत्तालेख म्हणजे काय, तर एक सर्कल दिलं जातं आपणास या पद्धतीनं
आणि या सर्कलमध्ये मग वेगवेगळ्या रंगाने, वेगवेगळ्या आकाराने, वेगवेगळ्या खुणाने असं सेंटरपासून पार्ट दाखवले जातात. सपोज दॅट दिस पार्ट हिअर अँड शो सम पर्सेंटेज ऑन हिअर. तर या ठिकाणी काही आपल्याला प्रमाण दाखवलं जातं. तर या प्रकारच्या आलेखाला आपण वृत्तालेख म्हणतो. तर हा वर्तुळाकार असतो आणि वर्तुळामध्येच पूर्ण डेटा आपल्याला या ठिकाणी दिला जातो. तर हे ग्राफ काढण्याची वेगवेगळी पद्धत आहे. त्यामध्ये हिस्टोग्राम, लाईन ग्राफ अँड पाय चार्ट. तर ही माहिती आपल्याला असली पाहिजे. तर या प्रकरणावर फक्त एकच प्रॅक्टिस सेट आहे, तो म्हणजे 31. तर प्रॅक्टिस सेट 31 मध्ये जे काही आलेख दिलेले आहेत तर ते आलेख नेमकं कशी काढायची त्याबद्दलची माहिती घेऊयात लगेच. प्रॅक्टिस सेट 31. द फर्स्ट क्वेश्चन इज गिवन. द नंबर ऑफ सॅम्पलिंग प्लांटेड बाय स्कूल ऑन द वर्ल्ड ट्री डे इज गिवन इन द टेबल बिलो. ड्रॉ अ जॉइंट बार ग्राफ to show these figures. Number of sampling, school name नूतन विद्यालय, भारत विद्यालय, and the tree name is almond, कारंज, नीम, अशोक and गुलमोहर. तर हे सर्व प्रश्न तुमच्याकडे आहेत ऑलरेडी. प्रश्न पाहून घ्या, पुस्तक समोर ठेवा. तर याचा बार ग्राफ नेमका कसा काढायचा हे आपण या ठिकाणी डिस्कस करूयात. तर सुरुवातीला एक्स ॲक्सिस ड्रॉ करूयात. आलेख वही प्रत्येकाकडे असली पाहिजे तरच आपल्याला हा चॅप्टर पूर्ण करता येतो आणि आलेख काढता येतील. तर या ठिकाणी जॉईंट बार ग्राफ ड्रॉ करण्यासाठी आपण सुरुवातीला एक्स ॲक्सिस ड्रॉ करतोय, त्यानंतर वाय ॲक्सिस, origin O or 0. Then number of trees are given 40, 38, 60, 25, 42. On the x axis the name of sampling, म्हणजे या ठिकाणी x axis वर आपण name of sampling घेणार आहोत, म्हणजेच रोपाचे नाव. तर याच्यावर आपण रोपाचे नाव घेणार आहोत. अँड ऑन द वाय ॲक्सिस नंबर ऑफ ट्रीज प्लांटेड, नंबर ऑफ सॅम्पलिंग, तर या ठिकाणी जी संख्या असणार आहे तर ती किती असेल तर 10, 20, 30, 40, 50, 60 या पद्धतीने असेल. म्हणजेच आपण स्केल लिहित असताना किंवा प्रमाण लिहित असताना ऑन वाय ॲक्सिस 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 10 सॅम्पल, म्हणजेच या ठिकाणी 10 रोप आहेत. 1 सेंटीमीटर म्हणजे 10 रोप. त्याचबरोबर या ठिकाणी 2 विद्यालय आहेत, म्हणून या ठिकाणी आपण या पद्धतीनं करू शकतो. सपोज दॅट दिस इज ओनली ब्लँक, सो इट्स फॉर नूतन विद्यालय. अँड नेक्स्ट दिस साइन फॉर भारत विद्यालय. The first tree name is almond, यालाच मराठीमध्ये बदाम असं म्हणतात. त्यानंतर जे दुसरं आहे ते म्हणजे कारंज किंवा करंज. Then next neem,
अशोक अँड गुलमोहर. देन वॉच इन युअर बुक. तुम्ही पुस्तकात जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. आता नूतन विद्यालयाची आलमत म्हणजेच बदामाची संख्या किती आहे? 40. तर हे 40. आणि भारत विद्यालयाची किती आहे? तर ही आहे 42. म्हणजे एक लाईन जास्त येईल याच्यापेक्षा फक्त. तर आपण जर हे जोडून घेतले so this bar for Bharat Vidyalay and it's known or it is denoted as Nutan Vidyalay. Then next 60 and 38 means Nutan Vidyalay 60 and Bharat Vidyalay 38. This is 40 and 2 lines come. 2 लाईन कमी जर घेतले तर आपल्याला हे लगेच आपण हे जोडून घेऊयात. सो यानंतरचं जे आहे 72 अँड 60. तर या ठिकाणी आपल्याला 70 पण घ्यावं लागणार आहे अँड 60 म्हणजे 72 मीन्स 72 and 60. So join this. यानंतर आहे 15 and 25. 15 and 25. And last one 42 and 40. 42 and 40. तर या पद्धतीने आपण जॉइंट बार ड्रॉ करू शकता सहज आणि सोप्या पद्धतीने. फक्त आपल्याला लक्षात आलं पाहिजे की या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीने आपण भारत विद्यालय आणि नूतन विद्यालय दाखवलेलं आहे. तर हे भारत विद्यालयाचे जे रेषा ओढलेले आहेत ते सर्व भारत विद्यालयाचे आहेत. सो दिस टाइप ऑफ मार्क्स इज नोन एज भारत विद्यालय अँड नूतन विद्यालय. वॉच दिस जॉइंट बार ग्राफ अँड यू ऑल्सो ड्रॉ इट. तर या पद्धतीने आपण पाहून सुद्धा हा बार ग्राफ काढू शकता. तर सहज आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हे बार ग्राफ काढता येतील. यानंतर पाहूया आपण सेकंड क्वेश्चन. इन सेकंड क्वेश्चन read the question. The table below show the number of people who had different juice at a juice bar on a Saturday and a Sunday. Draw a joint bar graph for this data. So first तर पहिलं काम आपलं हे आहे की आपण x आणि y ऍक्सिस ड्रॉ करून घेणे. तर पहा आपण या ठिकाणी x आणि y ऍक्सिस ड्रॉ करून घेऊयात. आणि हे काढत असताना तुम्ही प्रत्येक आलेख हा सिस्पेन्शिलचा वापर करा. या ठिकाणी तुम्हाला स्पष्ट दिसावं म्हणून मी पेनचा वापर करतोय. सो हियर y ऍक्सिस, x ऍक्सिस 0. तर एका ज्यूस सेंटरवर शनिवारी व रविवारी वेगवेगळ्या फळांचे ज्यूस घेण्यासाठी आलेल्या ग्राहकांची संख्या सारणीत दर्शवलेली आहे. या माहितीवरून जोड स्तंभालेख काढा. तर या ठिकाणी आपण y ऍक्सिस वर 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80 and 90 and on x ऍक्सिस फळे किंवा फ्रुट्स नेमकं कोणत्या फळाची ज्यूस घेतात. यामध्ये पहिला आहे स्वीट लाईम म्हणजेच मोसंबी. देन नेक्स्ट संत्री म्हणजेच ऑरेंज.
then next apple, सफरचंद, and next pineapple म्हणजेच अननस. So scale is given as scale 1 centimeter is equal to 10 fruit on y-axis and this for Saturday, Sunday, and here number of people म्हणजेच एकूण संख्या किती आहे हे आपण या ठिकाणी ऑन वाय ॲक्सिस नंबर ऑफ पीपल दिस शो सॅटरडे अँड दिस संडे म्हणजे हे शनिवार आपल्याला या ठिकाणी दाखवता येईल आणि या ठिकाणी रविवार. सो इफ यू सी द फर्स्ट स्वीट लाईम ऑन सॅटरडे 43 means here 40 and 3 lines above the 40, 43, and on Sunday 59. So join this. तर या ठिकाणी हे जोडून घ्या, सहज तुम्ही हे सगळं ड्रॉ करू शकतात. त्यानंतर ऑरेंज 30 and 65, ऑरेंज 30 and 65. Then next apple 56, the apple 56 and 78. Then next pineapple 40 and 67. And this for Sunday means here on this joint bar graph, y-axis shows number of peoples, x-axis shows fruits name, and the bar Saturday and Sunday, Saturday, Sunday, Saturday, Sunday, Saturday, Sunday, and number of peoples we have. तर या ठिकाणी अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला जॉईंट बार ग्राफ काढता येऊ शकतो. तुम्ही हे दोन्ही उदाहरणं पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की हे तुम्हाला सुद्धा अगदी सहज येता येईल किंवा ड्रॉ करता येईल. तर यानंतर पाहूया आपण थर्ड क्वेश्चन. अँड द थर्ड क्वेश्चन इज गिवन द फॉलोइंग नंबर ऑफ वोट्स are cast for 5 polling booth during the Gram Panchayat election. Draw a joint bar graph for this data: person, man, woman, and booth number. So for next and third graph, first draw the x-axis and y-axis. तर सुरुवातीला तुम्हाला आलेख वहीवर x आणि y ॲक्सिस काढूनच घ्यावे लागतील. तर हा आहे x ॲक्सिस आणि या ठिकाणी वर्टिकली y ॲक्सिस. देन ऑन x ॲक्सिस बूथ नंबर 1, booth 1, then next booth second, then booth third, then
booth 4 and last booth number 5. Means name of booth on x-axis and the y-axis, and look at the given figures 200, 2000, 200, 700, 270, 560, 820. So we also represent the 1 centimeter is equal to 100, 200, 300. म्हणजे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला आता या ठिकाणी जर 400, 500, 700 मध्ये आकडे असतील तर 1 सेंटीमीटर बरोबर 100 घ्यायला काही हरकत नाही, आणि 100च्या आत असेल तर मग 10 घेतलं तरी चालतं. तर हे 600, 700, 800 आणि 900. सो हिअर नंबर ऑफ पीपल म्हणजे किती व्यक्तींनी मतदान केलं त्या व्यक्तींचं या ठिकाणी संख्या आहे. म्हणून आपण या ठिकाणी सुरुवातीला माहिती लिहून घेऊयात. ऑन वाय ॲक्सिस 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 100 पीपल and this show for men and this is for women. तर या ठिकाणी आपण पुरुष आणि स्त्रिया यांच्यासाठी वेगवेगळी चिन्ह दाखवलेली आहेत किंवा या ठिकाणी आपण साइन तुम्हाला लक्षात येतं. तर पहिलं जर पाहिलं आपण पहिल्या बूथवर पुरुष 200 म्हणजे मेन 200 अँड वुमन्स 700. So join this 200 and 700 and mark for woman graph or woman bar. Then next booth number 2, 270 and 240. 270 means 200 and 1 lines for 10, so 7 line 270 and 240. So this is booth number 2. Then next booth number 3, 560, 340. 560 and 340. So join this. Then next booth number 4, 820 and 640. $850 and $470. 850 and 470. This is 470 means 7 line above. So join this. तर या पद्धतीने आपण या संपूर्ण आलेखामध्ये प्रमाण, पुरुष, स्त्री, बूथ नंबर, लोकांची संख्या किंवा माणसे या पद्धतीने आपण हा जॉइंट बार काढलेला आहे. यानंतर पाहूया आपण क्वेश्चन नंबर 4. इन क्वेश्चन नंबर 4 द क्वेश्चन इज गिवन द मॅक्झिमम अँड मिनिमम टेम्परेचर ऑफ 5 इंडियन सिटीज आर गिवन इन डिग्री सेल्सिअस. ड्रॉ अ जॉइंट बार ग्राफ फॉर दिस डाटा. तर या ठिकाणी आपल्याला भारतामधील 5 शहरांचं तापमान दिलेलं आहे. किमान आणि कमाल तापमान सेल्सिअस मध्ये दिलेलं आहे. त्यावरून आपल्याला जोड स्तंभालेख काढायचा आहे. आणि या ठिकाणी आपण सुरुवातीला एक्स ॲक्सिस काढून घेऊयात. तर हे एक्स ॲक्सिस आहे, एक्स अक्ष. मराठीमध्ये जर लिहिलं तर आपण एक्स अक्ष असं म्हणतो. त्यानंतर वाय अक्ष, तर हे आहे वाय अक्ष. हा 0. प्रमाणाचा जर विचार केला तर सर्व आकडे हे म्हणजे 50च्या आत आहेत. म्हणजे आपण या ठिकाणी 1 2 3 4 5 6 7 8 9
तर आपण 5 सेंटीमीटरचं सुद्धा एक घेऊ शकतो, म्हणजे 5 सेंटीमीटर 5 डिग्री सेल्सिअस 10, 15, 20, 25, 30, 35, 40 अँड 45 डिग्री सेल्सिअस. म्हणजेच आपण या ठिकाणी y अक्षावर तापमान लिहिलेलं आहे, तापमान डिग्री सेल्सिअस मध्ये. म्हणजे या ठिकाणी आपण असं जर समजा प्रमाण लिहिलं तर प्रमाण असं लिहू शकतो, प्रमाण y अक्षावर 1 सेमी बरोबर 5 डिग्री सेल्सिअस. त्यानंतर आपल्याला मिनिमम आणि मॅक्झिमम दाखवायचं आहे. तर या ठिकाणी या पद्धतीने आपण जर लिहिलं तर याला आपण कमाल, त्यालाच आपण इंग्रजीमध्ये मॅक्झिमम असं म्हणतो. आणि दुसरा जर आपण दाखवला तर या ठिकाणी किमान म्हणजेच मिनिमम. तर या ठिकाणी जी शहरांची नावं आहेत त्यामध्ये पहिलं शहर आहे दिल्ली, दुसरं शहर आहे मुंबई, त्यानंतर कोलकाता, नेक्स्ट नागपूर, त्यानंतर आहे कपूरथला. म्हणजे एक अक्षावर शहरांची नावे दाखवलेली आहेत, y अक्षावर तापमान आहे. तर आता पहिलं जर आपण पाहिलं दिल्ली, मॅक्झिमम 35 अँड मिनिमम 26, मॅक्झिमम 35 अँड मिनिमम 26 म्हणजे 25 अँड 26. अँड जॉईन धिस बार. तर या ठिकाणी आपण हे स्तंभ काढून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी कमाल जास्तीत जास्त आपण असाच ठेवायचा आहे आणि या ठिकाणी आपण छायांकित करून घेतोय किंवा रेखांकित. त्यानंतर मुंबई, मॅक्झिमम 32 मॅक्झिमम 30 अँड 32 अँड मिनिमम 25. सो जॉईन धिस मॅक्झिमम अँड मिनिमम. सर्वात महत्त्वाची तुमची अडचण काय आहे ते एक सांगतो तुम्हाला की प्रमाण किती घ्यायचं. प्रमाण घेत असताना आपल्याकडे जे काही माहिती दिलेली आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आणि कमीत कमी किती आहे. जर समजा 100 पर्यंतचे असतील तर 1 सेंटीमीटर बरोबर 10 घेत चला. 100च्या पुढे असतील 200 पर्यंत असतील तर 50, 20 पण चालेल. म्हणजे हे आपलं वैयक्तिक हे आहे की किती घ्यायला पाहिजे आपण. यानंतर कोलकाता 37 अँड 26, 37 and 26. Temperature of Kolkata maximum 37 and minimum 26. Then next Nagpur maximum 41. So here 41 maximum and minimum 29. तर हे 41 कसं घेतलं आणखी एकदा सांगतो. हे 40 म्हणजे 40 आहे तर 41 आणि 29 म्हणजे 30 पेक्षा थोडं कमी, एक रेषा कमी. तर हे नागपूरचं तापमान झालेलं आहे. यानंतर आपण शेवटचं शहर पाहूया कपूरथला. तर या ठिकाणी 37 अँड 26, 37 तर या ठिकाणी पहा कपूर 37, तर हे 37 अँड 26, सो 25 अँड 26. तर हे पण आपण लगेच जोडून घेऊयात. तर या पद्धतीने आपण तापमान, कमाल आणि किमान, त्याचबरोबर सर्व शहरांची नावे हे डिटेल पाहिलेलं आहे.
यानंतर पाहूया आपण नेक्स्ट क्वेश्चन नंबर 5. इन क्वेश्चन नंबर 5, द नंबर ऑफ चिल्ड्रन वॅक्सिनेटेड इन वन डे ऑन द गव्हर्नमेंट हॉस्पिटल in Solapur and Pune are given in the table. Draw a joint bar graph for this data. म्हणजे सारणीमध्ये आपल्याला सोलापूर आणि पुणे येथील शासकीय रुग्णालयामध्ये एका दिवसामध्ये लसीकरण केलेल्या बालकांची संख्या दिलेली आहे, तर त्यावरून आपल्याला जोड स्तंभालेख काढून घ्यायचा आहे. तर पुन्हा तीच प्रोसेस लक्षात ठेवा. सुरुवातीला एक साक्ष काढून घेणे, त्यानंतर वाय अक्ष, या ह्याच्यावर आपल्याला नंबर ऑफ चिल्ड्रन लिहिता येतील. नंबर ऑफ चिल्ड्रन मराठीमध्ये जर लिहिलात तर बालकांची संख्या. तर बालकांची संख्या लिहित असताना या ठिकाणी पहा, आता 100 पर्यंत संख्या आहे, म्हणजे आपण मग 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 आणि 100 असे ड्रॉ करू शकतो. आणि वाय अक्ष एक्स अक्षावर या ठिकाणी व्हॅक्सिन कोणतं वापरलेलं आहे, त्यालाच लस कोणती दिली, त्यामध्ये जे काही प्रकार आहेत ते आपण तुम्हाला मी सांगणारच आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला स्केल लिहून घेऊयात. मराठीमध्ये लिहिलात तर प्रमाण, इंग्लिशमध्ये लिहिलात तर स्केल. ऑन वाय ॲक्सिस म्हणजे ह्या वाय अक्षावर 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 10 चिल्ड्रन. त्यानंतर एक ब्लँक ठेवा आणि त्या ठिकाणी सोलापूर लिहा, सोलापूर सिटी, and this for पुणे सिटी. सोलापूर आणि पुणे. आता या ठिकाणी जे काही लसीचे नाव आहेत, पहिली लस आहे DPT. पहिली कोणती आहे? DPT. दुसरी आहे पोलिओ. तिसरी आहे मिसल्स म्हणजेच गोवर. आणि चौथी आहे हिपॅटायटिस. तर या ठिकाणी DTP, याला DTPच म्हणतात मराठीमध्ये. हा पोलिओ, हा आहे गोवर आणि त्यानंतर कावीळ. 4च लसी आहेत. तर सोलापूरमध्ये DTP आहे 65, तर हे 60 आणि हे 65, आणि पुण्यामध्ये 89, तर या ठिकाणी 89. हे आपण जोडून घेऊयात. सोलापूर अँड पुणे. देन नेक्स्ट पोलिओ इन सोलापूर 60, पोलिओ इन सोलापूर 60 अँड इन पुणे 87. आलेख वही खरेदी करूनच हे प्रकरण पहा, हे पण लक्षात ठेवा, कारण नुसतं पाहणं आणि प्रत्यक्ष काढणं यामध्ये फरक आहे. त्यानंतर गोवर 65 अँड 88, 65 अँड 88. देन नेक्स्ट हिपॅटायटिस बी म्हणजेच कावीळ 63 अँड 86, 60 अँड 3, 63 अँड 86, 80 अँड 86. So we can clearly show all the data in the joint bar graph. तर अगदी स्पष्टपणे आपण सर्व माहिती जोड स्तंभालेख आलेखमध्ये भरलेली आहे. तर आणि हे पाहिलं की तुम्हाला कोणताही प्रश्न तोंडी सोडवता येतो किंवा लगेच तुम्हाला माहिती देता येते. यानंतर पाहूया आपण शेवटचा प्रश्न.
Question number 6. Then last question number 6. The percentage of literate people in the state of Maharashtra and Gujarat are given below. Draw a joint bar graph for this data. Year, state, Maharashtra and Gujarat. So the last question you can solve as your own exercise. तर शेवटचा 6वा प्रश्न तुम्ही स्वतः सोडवून घ्या, तुम्हाला नक्कीच सोडवता येईल. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. तर याचा नेमका वापर काय होतो तर लक्षात घ्या. अ जॉइंट बार ग्राफ इज युजफुल फॉर ड्रायव्हिंग कन्क्लुजन फॉर ऑब्झर्वेशन रेकॉर्डेड इन अ सायन्स एक्सपेरिमेंट ॲज वेल ॲज इन जिओग्राफी अँड इकॉनॉमिक्स. म्हणजेच जोड स्तंभालेखाचा वापर हा विज्ञानातील, भूगोलातील, त्याचबरोबर अर्थशास्त्रामध्ये ज्या नोंदी घेतल्या जातात त्यासाठी वापर करण्यात येतो. तर शेवटचा प्रश्न नक्की सोडवा. भेटूया आपण लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. थँक्यू व्हेरी मच.